नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजचा विषय खूप गंभीर आहे. म्हणजे जेव्हापासून तो विषय मी ऐकला आहे, खरंच म्हणजे आपली माझी तर झोपच उडाली आहे. कारण तो विषयच असा आहे, असं जे कृत्य आहे, जे खरं खूप त्याला क्षमाच नाही आहे. म्हणतात ना, चुकीला माफी नाही आहे, तसंच खरंच चुकीला माफी नाही आहे, असा विषय आहे तो. तर चर्चा आपण याच्यावरच करणार आहोत, कारण न्याय मिळणं खरंच खरंच म्हणजे खूप गरजेचं आहे. ज्याच्यावर म्हणतात ना, ज्याच्यावर तो प्रसंग ओढवतो त्यांनाच माहिती असतं की काय. गुरुनाथ दादा नमस्कार. लाईक नंबर 1. थँक्यू. थँक्यू सो मच गुरुनाथ दादा. बाळू मम्मा म्हणतात नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे दादा. स्वागत आहे बाळूमामा, स्वागत आहे कोकणची प्रीतिया या लाईव्हमध्ये. तर तुम्हालाही माहिती आहे, आपल्या पुण्याला विद्येचे माहेरघर म्हटले जाते. पुण्याला आपल्या विद्येचे माहेरघर म्हटले जाते. पण खरंच आता प्रत्येक शहराचं ठिकाणाचं पावित्र्य राखलंच नाही जात आहे. कुठेही काही होत चाललं आहे. माझ्या अंगावर काटा येतोय, हा बघू शकता तुम्ही. मला बोलताना सुद्धा एकदम असं अंगावर काटा येतोय. विजय दादा नमस्कार. लाईक नंबर 2 ताई. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. महाराज प्लेस यू. थँक यू. अँड युअर फॅमिली. ताई लंच झाला का? नाही दादा, लंच नाही झाला. तर विजय दादा म्हणते हाय टू जम्मू कोकण गर्ल. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचं यो कोकण. येस, कोकणात नक्की या तुम्ही. तर खरंच खूप भयानक झालं आहे त्या मुलीसोबत. छोटीशी म्हणजे जिनं म्हणतात ना, जग पण नाही पाहिलेलं, तिच्यासोबत एवढं भयानक होऊन गेलंय. हाय सुनीताताई नमस्कार. स्वागत आहे सुनीताताई. कोकणची प्रीती आहे लाईव्हमध्ये सर्वांचं. सुनीताताई कुठे पोहोचलात, कशा आहात नक्की सांगा. तर सुनीताताई, आजचा विषय आहे जे पुण्यामध्ये जी घटना घडली तो विषय आहे. तर खरंच खूप वाईट वाटतं, कारण का जेव्हा एखादी मुलीला या वेदना सहन करायला लागतात, तर कुठेतरी आपल्या पण मुली आहेत असं वाटतं की ते सगळं आपल्यासोबत घडलंय. ही एक जाणीव निर्माण होते की काय सांगू. सुनीता, नेटवर्क प्रॉब्लेम आहे. ओके सुनीताताई, ट्रेनमध्ये आहात ना, त्यामुळे. तेव्हा असं वाटतं की आपल्या पण मुली आहेत, आपल्याही मुली आजूबाजूला जाऊन खेळणार आहेत. मग प्रत्येक वेळी त्यांना खेळायला बंधनं घालणं किंवा त्यांना घरात कोंडून ठेवणं हे आहे का? हे करायचं आहे का आम्ही? त्यांना स्वतंत्र ओढण्याचा किंवा स्वतः त्यांना असं कुठेच बाहेर जाण्याची मुभा नाही देऊ शकत का आपण? आणि ती छोटीशी मुलगी आजीच्या गावी गेली होती, बरोबर ना? आजीच्या गावी गेलेली आणि खेळत होती. तिथंही तिला सेफ्टी नाही आहे. म्हणजे ती कुठेहीच, कुठल्याही छोट्या मुली म्हणा किंवा मोठ्या, एक स्त्रीच असुरक्षित आहे. अमित दादा, सुनीता ताऊ म्हणतायत. अमित दादा सुनीताताईंना आवाज देत आहेत. नमस्कार अमित दादा, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये. प्रियाताईला पाय लागू. नमस्कार अमित दादा, स्वागत आहे. तर दादा, आजचा हा पुण्याची जी घटना झाली, पुणे हादरलंय. म्हणजे प्रत्येकाला ज्याच्या घरात मुली आहेत ना, त्यांनाच कदाचित हा विषय एकदम गांभीर्याचा वाटत असेल. माझं तर असं होतं की यार, नेहमी तेच तेच ऐकून ना मला भीती वाटायला लागली आहे. खरंच झोप कालपासून तर झोपच लागत नव्हती. खरं सांगायला गेलं तर अजिबात झोप लागत नव्हती. यार, कशी वागू शकतात? कसं म्हणजे पुढे कसं जगायचं आपण? आम्ही पोरांना कसं शिकवायचं? पोरांना, मुलींना आम्ही कसं हे करायचं? अरे, तुमच्यासारखे जर माणसं अशी करायला लागली तर काय परिस्थिती आहे आज या जगात? आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला काय शिकवलंय हे सगळे विसरून गेलेले आहेत. शिवाजी महाराजांनी आपल्याला स्त्रियांचा आदर करा हे शिकवलेलं. आणि आता आता काय होतंय? आपल्याला असं वाटते की आताशी मुलं जी आहेत ती बिघडलेली आहेत, पण ही आताशी मुलं होती. जे झालं ती आताशी नुकतीच जन्मलेली मुलगी होती ती. आणि तिच्या बाबतीत जे केलं, तो माणूस काय वयाचा होता? कोणत्या वयाचा होता तो माणूस?
कोणत्या वयाचा होता तो माणूस? तिच्या आजोबांच्या वयाचा तो माणूस होता. आजोबा, तिने आजोबा, मला 100% वाटतंय की तिने आजोबा म्हणूनच हात पकडला असेल ना त्यांचा, म्हणूनच ती गेली असेल ना विश्वास ठेवून. त्या माणसाने एवढं करावं. अमित, तर मी मस्त आहे, बरी आहे. तुम्ही कसे आहात नक्की सांगा. आणि तुमच्या काही प्रतिक्रिया आहेत का नाही हे मला नक्की कमेंट करून सांगा. आपण फक्त चर्चा करणार आहोत, कारण या प्रत्येक वेळी ही गोष्ट 4 दिवसासाठी बोलली जाते, नंतर विसरले जातात. इथं त्या आईला त्याच्या वडिलांना काय वेदना झाल्या असतील हे फक्त आईच समजू शकते, बरोबर की नाही? हाय वैष्णवी, नमस्कार. अमित दादा म्हणतात वैष्णवी ताई पाय लागू. तर प्रत्येक जी आई आहे ना तीच समजू शकते की यार तिच्या त्या आई वडिलांची काय अवस्था असेल आता. या क्षणी मी मगाशीच एक व्हिडिओ बघितलेला, त्याच्यामध्ये तिचा जो बाप होता ना तो असा ढसा रडत होता. बाई, हे मला असे विषय खूप सेन्सिटिव्ह असतात, मला बोलताच येत नाही या विषयावर. पण बोलणं पण गरजेचं आहे ना मंडळी, बोलणं पण गरजेचं आहे. इथं माझ्या लाईव्हला जरी 10-12 लोक आली, त्यांनी ऐकलं आणि प्रत्येकाने सगळ्यांनी सपोर्ट जर केला ना, तर खरंच आपलं महाराष्ट्र कुठच्या कुठे, आणि अशा नराधमांना शिक्षा भेटलीच पाहिजे. नमस्कार तनुजाताई, नमस्कार श्रेयाताई, नमस्कार. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्हमध्ये. हाय वैष्णवी, हाय. तनुजाताई म्हणते लाईक डन. थँक्यू सो मच सगळ्यांनी लाईक केल्याबद्दल. आज मी लाईक करा किंवा नको करू काही सांगणार नाही आहे, माझं फक्त याच विषयावर बोलायचं होतं म्हणून मी हे लाईव्ह घेतलंय. तुमचं कोणाचं काही मत आहे का या विषयावर? कारण माझा सरकारकडे एकच आहे की सरकारने कृपया करून तिच्या आईवडिलांना आणि त्या मुलीला न्याय मिळवून द्यावा. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे, जेव्हा हे गुन्हे का होतात असं मला वाटायला लागलं. हे गुन्हे का होतात कारण यांना कायद्याची भीतीच नाही राहिली आहे. कायद्याची यांना जरासुद्धा भीती नाही राहिली आहे. आणि जर त्यांना कायद्याची भीती असती ना मंडळी, तर आज ही परिस्थिती नाही आपल्या. त्यांना माहिती आहे कायदा काही करू शकत नाही, असं त्यांच्या मनात दृढ निश्चय झाला. 4 दिवस मला म्हणजे महिनाभर राहील मी, 6 महिने राहील, वर्षभर कोठडीत राहील, केस चालेल नंतर काय सोडूनच देतील. आणि त्या माणसाची हिस्ट्री, अशा माणसांची हिस्ट्री आहे, ते पण मी तुम्हाला सांगेन पुढे थोड्या वेळाने. पण कायद्याचा धाक तर राहिलाच नाही आहे. आणि मेन म्हणजे काय, त्यांना बेल लगेच मिळते आणि हे खटले खूप सालोसाल चालतात, त्यामुळे त्यांच्या मनात अशी भीती नाही आहे तोपर्यंत पुरावे नष्ट होतात. तर ही परिस्थिती आहे आपल्या न्यायव्यवस्थेची. तर न्यायव्यवस्थेकडे माझं एकच मागणं आहे की प्रत्येकाला न्याय मिळवून द्यावा. ती तर छोटीशी चिमुकली आहे, तिच्या आईवडिलांना प्लीज न्याय द्यावा बस. म्हणजे तिच्या आईवडिलांना न्याय मिळाला ना तर आम्हाला वाटेल की आम्हाला न्याय मिळाल्यासारखं आहे. श्रेयाताई, तुला माहिती आहे ना हे, ती नाजूक गोष्ट, बापरे, त्या मुलीवर काय झालं असेल त्या मुलीचं, ती कशी तिने सगळं एवढं सहन केलं, आणि किती क्रूर नियती आहे, कसं होऊ शकतं असं. वैष्णवी म्हणते हो ना ताई, वाईट गोष्ट आहे. अगं मला तेच वाटते की यार आमच्या पण मुली आहेत, आम्ही पण आता कुठे नाही कुठे जातो. मग जर प्रत्येक ठिकाणी अशी माणसं जर आहेत ना, तर आम्ही आमच्या मुलांना एक सेकंदासाठी पण नजरेआड करणं आता खूप धोक्याचं आहे.
तनुजाताई म्हणते खूपच वाईट गोष्ट आहे. हो ना. चिन्मय म्हणते हाय हाय चिन्मय. हाय चिन्मय, स्वागत आहे. हाय चिन्मय, स्वागत आहे. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. बोला. तुमचं कोणाचं काय मत आहे? हे असे गुन्हे का होत आहेत? कोणाला काय वाटतंय का? बघते हा तुझी कोणती कमेंट वर गेली ती. ओके. आजच्या काळात स्त्रियांसोबत खरंच खूप वाईट प्रकार घडत आहे आणि त्यावर योग्य शिक्षा म्हणजे फाशीच असली पाहिजे. तेच ना, कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे आणि अशी शिक्षा व्हायला पाहिजे की म्हणजे मला असं वाटतं की ना 24 तासात शिक्षा होणं खूप गरजेचं आहे. तरच या लोकांच्या मनात ना काय म्हणतात ते, लोकांच्या मनात भीती निर्माण होणार आहे. नाही तर कशी निर्माण होणार? 2-2, 3-3, 5-5 वर्ष ते खटले चालतायत. तर मग हे माणसं का घाबरणार नाही? जर एकदा ते असं कृत्य करून माणूस निघतोय जेलच्या बाहेर किंवा शिक्षेतून बाहेर निघतोय, तर त्यांना भीती कसली राहणार आहे? हिंदुस्थानी नमस्कार. यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अद्भुत्य हो हो अद्भुत्यानमधर्मस्य तदात्मानं सुजन्यहं परित्राणाय साधूनामच्च दृष्टनामा धर्म संस्थापनार्थ युगे युगे. हाय श्रेयाताई. हाय हाय हिंदुस्थानी दादा. बोला मंडळी. कसं आहे ना की आताच्या जगात म्हणजे स्वतःचे विचारच राहिले नाही आहेत. फक्त फक्त काय, माणूस आपलं माझ्यावरती वेळ आली नाही आहे ना हा असं म्हणून माणूस गप्प राहतोय. जेव्हा आपल्यावर येते ना तेव्हा कुठेतरी ते कळतंय, ते जाणतंय. पण आता लोकांची मेंटॅलिटी राहिली आहे ना, त्यांना नाही कळलं की आपल्या पोरीला व्यवस्थित ठेवायचं. त्यांना नाही हे कळलं, त्यांना नाही ते कळलं. असं का करायचं हे फक्त आपला समाज बोलतो. पण पण त्या आई वडिलांवर जेव्हा तुम्ही ह्या सगळ्या टीका करता तेव्हा त्या आई वडिलांवर काय परिणाम त्यांचा होत असेल किंवा त्यांच्या काळजाला किती हे होत असेल हे माहिती नाहीये तुम्हाला. चिन्मय बोलतोय. चिन्मय बोलते मॅडम, माझा पोलीस यंत्रणेवरचा विश्वासच उडाला आहे. भारतात कितीतरी गुन्हे घडून गेले पण न्याय योग्य वेळी मिळत नाही आणि त्याचा त्रास खूप लोकांना होतो. हो ना रे. मग तेच म्हणते की न्याय व्यवस्था अशी करा मंडळी, म्हणजे सरकारला मी म्हणते की न्याय व्यवस्था अशी तुम्ही तयार करा की असं कृत्य करणारा माणूस प्रत्येक वेळी म्हणजे विचार जरी त्याच्या मनात आला ना तरी त्याचा थरकाप व्हायला पाहिजे, अशी न्याय व्यवस्था करा. असं जर एखादा माणूस त्याच्यामध्ये सापडला पुराव्यासकट तर त्याला 24 तासाच्या आत न्याय व्यवस्थेने शिक्षा द्यावी. कठोरातली कठोर शिक्षा द्यावी. नको नको तिकडे जाऊ नको. मग एवढं होणारच नाही, पुढचं घडणारच नाही. इथंच आपलं महाराष्ट्र सरकार काय होतंय म्हणजे आपलं न्याय काय होतो. खूप तू बोललास तसं खटले भरपूर चालू राहतात वर्षानुवर्ष. आई वडील किती ते ऐकत बसणार. आणि तुम्हाला माहिती आहे कोर्टात गेल्यावर
असे प्रश्न असतात की आई वडिलांनी त्या विचार पण नाही केला असेल की कसे प्रश्न त्यांच्या समोर येतात आणि ते आई वडील म्हणजे कोलमडून जातात. हाय निलेश दादा, नमस्कार. नमस्कार निलेश दादा. हाय गॉडफादर, नमस्कार. खे खेला होबे, नमस्कार गॉडफादर दादा, स्वागत आहे. गॉडफादर म्हणतात इले इले. श्रेयाताई म्हणते हाय गॉडफादर दादा. गॉडफादर दादा म्हणतात हाय. तनुजाताई म्हणते म्हणून का ताई मुलींना घरात कोणून ठेवू नका, त्यांना स्वातंत्र्य नको का, ह्या नराधमांना घाबरून राहायचं. मग तेच ना ग, ती म्हणजे मुलींना लहान जन्माला यायच्यापासूनच सगळं सोसत असतात. त्यात असे लोक आहेत की त्यांची एवढी किळसवाणी आहे, विचार त्यांचे असे एकदम भयंकर आहेत की एक आता आजोबा हा शब्द म्हणायला पण भीती वाटणार आहे. आजोबा हा शब्द बोलायला पण आता आई वडील म्हणतील नाही, नको. कारण जर 65 वर्षाचा माणूस असं कृत्य करतोय तर त्याच्यात काय माणुसकी असेल किंवा तो कसा वाढला असेल लहानपणापासून आणि त्याने स्वतःच्या लहानपणापासून काय काय केलं असेल, हे काय त्याला परिस्थिती शिकवते का? नाही ना. त्याच्यात पहिल्यापासूनच म्हणतात ना गटर का किडा. मुलींनी का प्रत्येक वेळी हे करायचं? आईच्या पोटात असल्यापासूनही मुलगी नको म्हणून ती झेलत असते. मुली जन्माला आल्यानंतर आपण म्हणतो मुली वाचवा, मुली वाचवा. पण मुली वाचणार कशा आणि जन्माला येऊन कशा वाचणार? जन्माला आल्यानंतर त्या कशा राहणार या समाजात, जर असे नराधाम अशी माणसं भरलेली आहेत आपल्या महाराष्ट्रात. मग मुलींना सुरक्षित आहेत का? मग आई आता मला असं वाटते की प्रत्येक आई आता मुलीला जन्म द्यायलाच घाबरेल, मला तर असं वाटतं. गॉडफादर म्हणतात. तनुजाताई म्हणते निलेश दादा नमस्कार. तनुजाताई म्हणते चिन्मय दादा म्हणतात सध्याच्या काळात न्याय पैशाच्या जोरावर मिळत आहे आणि हीच वाईट गोष्ट आहे भारतासाठी. आपण भारत सुधारण्याचा म्हणतोय, पण आपण ज्या महाराष्ट्रात राहतोय तिथं तर न्यायव्यवस्था अशी कोलमडून राहिली आहे. द्या ना तुम्ही, आता बघू ना आपल्याला कसा न्याय मिळतो. आणि प्रत्येकाने आपापल्या स्टेटसला ठेवा की आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे. प्रत्येकाने एक व्हिडिओ टाका सोशल मीडियावर की आम्हाला न्याय पाहिजे. हाय विजय दादा, नमस्कार. निलेश दादा म्हणते वाटलाच होता. काय निलेश दादा? विजय दादा म्हणतात हॅलो, नमस्कार तनुजा, कसे आहात? हाय बालाजी, लाईक डन, थँक्यू सो मच. गॉडफादर म्हणते श्रेया मिरज गावच्या काय? विजय दादा म्हणते गुड इव्हिनिंग. विजय दादा गुड इव्हिनिंग नाही, गुड आफ्टरनून. काय झाले दादा तुम्हाला माहिती नाही, आपले पुणे आपल्या विद्येचे माहेरघर आणि त्याच पुण्यामध्ये काय सुरू आहे? तनुजाताई म्हणतात गुड आफ्टरनून. गॉडफादर म्हणते मला वोट करा. हो दादा. श्रेयाताई म्हणते सांगू का? गॉडफादर म्हणते सांगा. तनुजाताई म्हणते सांग. निलेश दादा म्हणते ताईला हा विषय खूप सेन्सिटिव्ह आहे यार श्रेया, ती खूप इमोशनल होते लास्ट टाइम तिचा चेहरा पाहून आणि आज पण तीच हालत झाली आहे तिची. निलेश दादा मला ना 2 दिवस नाही झोप लागली. अरे निलेश दादा आपली पण पोरं आहेत ना इथं. जर एखाद्या आजोबाला म्हणायला म्हणजे आजोबाच्या वयाच्या माणसांना, तू मला जी ही न्यूज टाकलीस ना, मी मोबाईल बाजूला केला, थोड्या वेळासाठी बाजूला केला. आणि आज मला म्हणजे मी विचार करत होती की हे लाईव्ह घेऊ की नको, पण म्हटलं नाही. माझ्या लाईव्हवर जे थोडे जरी येत आहेत ना, त्यांनी जरी लोकांना जर सांगितलं ना तर खरंच मी खरंच धन्य मानेन.
मेसेज मिस ताई, बघते आम्ही कुठला. निलेश दादा मला नाही भेटत आहे, एकच भेटला. ताई हा विषय खूप सेन्सिटिव्ह आहे यार श्रेया, ती खूप इमोशनल होते लास्ट टाइम तिचा चेहरा पाहून आणि आज पण तिची तीच हालत झाली. हाच एक मेसेज आला दादा. तनुजाताई म्हणते निलेश दादा बरोबर आहे. श्रेयाताई म्हणते हाय निलेश दादा, हाय तनुजाताई. निलेश दादा शांत हो ताई, करूया आपण सर्व मिळून यावर काहीतरी. येस दादा, मी एक त्याच्यावर शॉर्ट पण टाकली, बघू किती लोक काय त्यांचे विचार आहेत किती मांडतायत. खरं तर खरं सांगू, लोक काहीच मांडत नाही, कारण ना ती वेळ त्यांच्यावर येत नाही. ती वेळ ना त्यांच्यावर येत नाही म्हणून लोक शांत बसतात. पण मला खरंच वाटलं की यार किती जणांच्या मुली आहेत घरात, बाहेर खेळतात, ट्युशनसाठी जातात, कुठे सेफ आहेत त्या. चिन्मय पण म्हणतोय की मला पण अशा न्यूज ऐकून खरंच खूप वाईट वाटतं. इथं कोणीच सुरक्षित नाही आहे यार. आणि सरकार नारा करतोय की वाचवा मुली, वाचवा. आता का वाचवायच्या? जर त्यांना आई वडील मोठं करतायत सगळं देऊन आणि त्यानंतर त्यांची अशी दुर्व्यवस्था होते, तर काय फायदा मुलींना वाचून? कारण आपल्या पण मुली आहेत ना. प्रत्येक आईलाच ना आता हेच वाटलं असणार की यार मी कोणावरच आता विश्वास ठेवणार नाही. म्हणजे मी तर माझं तर ठरलंच, मी कोणावर विश्वास ठेवणार नाही. स्वतःवर आणि नवऱ्यावर बस, अजून मी कोणावर विश्वास ठेवणार नाही माझ्या मुलींच्या बाबतीत. श्रेयाताई म्हणते हाय चिन्मय दादा, हाय हाय धीरज दादा. चिन्मय म्हणतोय हाय श्रेयाताई. सरकारने फक्त ना एवढंच करावं की 24 तासाच्या आत निर्णय द्यावा अशा गोष्टींवर, आणि लगेचच ना यांची बेल वगैरे जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत त्यांना जेलच्या बाहेर येऊच देऊ नये. बस बेल अजिबात त्यांची व्हायला नको, एवढं करू दे. आणि आणि प्लीज आई वडिलांना मी सांगू इच्छिते, जर त्यांना हा व्हिडिओ जर गेला तर, गॉडफादर दादा मला कोणतं मंत्रीपद वगैरे नको आहे, पण मला खरंच अशा गोष्टी सहनच होत नाही. माझ्या तर मिस्टरांना मी तेच, ती एक केरला स्टोरी, तिथं पण मुलीच. केरला स्टोरी तर माहितीच आहे ना तुम्हाला, तिथं पण मुलीच असतात. जर बळी द्यायचा असेल तर मुलींचाच द्या, कोणाला फसवायचं असेल तर मुलींनाच फसवायचं. पण मॅडम आरोपीला शिक्षा का मिळत नाहीये, काय कारण आहे? हेच तर ना, शिक्षा कधीच कोणाला झालेली मी बघितलीच नाहीये. समजलं ना, कधीच होताना बघितलंय एक तर एकच. हा आज हा विषय आहे ना, महिनाभर किंवा 1.5 महिना हा विषय चालणार आहे, आणि नंतर त्या महिन्यात त्या विषयाचं किंवा त्या घटनेवर कोणी बोलतही नाही, आणि त्या घटनेचा काय होतं हे कोणालाच माहिती नाही. आणि फक्त हेच जबाबदार आहे की तातडीनं निर्णय कधी देत नाही. खटल्यावर खटला म्हणतात ना, तारीख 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 काय तारीख पे तारीख. त्यामुळे ह्यांना भरपूर वाव मिळतो, ह्यांना भरपूर टाइम मिळतो स्वतःला वाचवायचा, आणि ते आरामात बाहेर येतात. ह्यांना तारीख द्यायचीच कशाला? तो भेटलाय प्रूफनुसार, खटला समाप्त, दिली शिक्षा, द्या शिक्षा त्यांना. माझं तर हे आहे. गॉडफादर दादा तुम्हाला माहिती नाही का तो विषय? अशोक दादा नमस्कार, स्वागत आहे. निलेश दादा म्हणतो शांत होत आई, पाणी पी थोडं. नाही रे दादा, कसलं पाणी आणि कसलं काय? निलेश दादा कोणावर विश्वास ठेवू नकोस, तुझ्या मुलीसाठी मी सांगते, कोणावरही विश्वास ठेवू नको. फक्त तू आणि वहिनी
एकमेक तिला सांगायचं, तिला आतापासून सांग दादा, तू केरला स्टोरी बघ निलेश दादा, सेकंड वाली केरला स्टोरी आहे ना बघ. मी तर असंच करणार आहे की मुलींना आता मी सगळं काही काही सांगणार आहे, जे घडतंय ना महाराष्ट्रात, जेवढं काय काय घडतंय ना ते मी एकूण एक सगळं सांगणार. त्यांना डोस देणार आहे, म्हणतात ना संस्काराचे डोस द्यायचेच असतात, पण सावधगिरीचे पण डोस देणार आहे आता मी. गॉडफादर म्हणते ताई, हे फक्त बलात्कारांचं आहे सरकार, पुढे काय बोलायचं, आणि चुकी जनतेची की अशा लोकांना निवडून देतात. आता बघूया ना, आपल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय लवकरात लवकर याचं होईल. आपण विश्वास ठेवून बघू या गोष्टींवर, त्यांनी जे बोलले ते, आणि नक्कीच न्याय मिळेल अशी आशा करू. आपण अजून काही करू शकत नाही, आणि आपण फक्त एवढंच म्हणू शकतो की आम्हाला न्याय पाहिजे. नाही, यावर नक्की अंमल होईल. मला पण असं वाटतंय की यार त्या छोट्याशा मुलीसाठी तर सरकारने काहीतरी पाऊल उचलावं, आणि नक्कीच उचलतील असं मला वाटतंय. शिवाजी दादा नमस्कार. श्याम दादा म्हणतायत विश्वास कुणावर ठेवायचा नाही, स्वतःवर विश्वास ठेवायचा ना. येस दादा, आपल्या मुलींसाठी फक्त आई आणि वडील हे दोघंच विश्वासू आहेत, हे लहानपणापासून शिकवा. बाकी कोणावर विश्वास ठेवायचा नाही. त्या मुलीने आपले आजोबा, तिने बघितलं असेल ना यांना, त्यांना आधी कधी बोलताना किंवा त्यांच्या घराजवळ वगैरे, मला पूर्ण त्यांची हिस्ट्री माहिती नाहीये, पण आजोबा म्हणूनच ती त्यांच्यासोबत ती गेली असेल ना, विश्वासच ठेवून गेली असेल ना. विश्वास नसता तर गेलीच नसती, विश्वास ठेवला त्या पोरीने एवढीशा छोटीशा. आणि मुलं निरागस असतात, त्यांना माहीत नसतं कोणावर विश्वास ठेवायचा की नाही. न्यायव्यवस्था पण पूर्ण चुकीची आहे, फक्त नावाला सगळं आहे. बघू काय होतंय आता. पण मला असं वाटतं की तिच्या आईवडिलां, बिचारी ती तर गेलीच आहे, पण तिच्या आईवडिलांना तरी एक जन्मभर एक हे राहता नाही की बापरे, रिग्रेट राहता नाही की आपल्या मुलींना. अशोक दादा म्हणते नका बघू केरला स्टोरी. मी बघितली दादा, अशोक दादा मी बघितली तेव्हापासून, आणि त्याच्यात नंतर त्याच दिवशी मला ही न्यूज पण कळली. गॉडफादर राम रहीम आसाराम खरात, राम रहीम आसाराम खरात, आणि आता सगळे एका माळेचे मणी, यांना पाठीशी घालणारे सरकार, निवडून देणारी जनता. येस, बरोबर आहे दादा, यांचं काहीच होत नाही, पण एखाद्याने ना ज्याची चुकी नाही आहे त्याला फाशीची शिक्षा होते. ज्याने काही गुन्हा केला नाही अशा लोकांना फसवून फाशीची शिक्षा होते, पण ज्यांनी खरोखर गुन्हा केलाय त्यांना फक्त मस्त आरामात ट्रीट केलं जातं. श्यामदादा म्हणते नरसापूर बलात्कार प्रकरणी त्या आरोपीला कठोर शिक्षा झाली पाहिजे. तुम्हाला कसे वाटते सांगा. हो दादा, आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, आणि कठोरात कठोर ही फाशीची शिक्षा आहे. आणि ती पण असं निर्णय यापुढे भेटायला पाहिजे की 24 तासाच्या आतच हे सगळं व्हायला पाहिजे. 24 तासानंतर काय होतं सांगू, सगळे जे पुरावे असतात ते नष्ट करण्यात येतात. मग ह्या पुढे कसं चालणार. पुरावे नाही, खटला संपला. निलेश दादा मध्ये ताई, परवा माझा एक जिवलग मित्र 43 इयरचा गेला, ॲम्ब्युलन्स मिळाली नाही त्याला वेळेत. मुंबईसारख्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स न मिळता वेळेवर उपचार झाले नाही, त्याला हार्ट अटॅक येऊन गेला, जीव हळहळला. तर तेच ना, आणि काय म्हणतात ते, अशी सिटी आणि तशी सिटी या. पण जर एखाद्या माणसाचा जीव वाचत नाही तर हे करोडोचे हायवे बनवून काय फायदा. जर त्याला एक जीव त्याचा वाचवण्यासाठी जर ॲम्ब्युलन्स मिळत नाहीये तर काय फायदा. अशोक दादा, वेस्ट बंगालला पण आज बीजेपी आली. काय बोलायचं, घालणारी मतं आपणच. तनुजाताई म्हणतात कोणी बोलवले तर जायचं नाही, चॉकलेट देतो तरी नको म्हणायचं. हे सगळं आई वडिलांनी आपल्या मुलीला शिकवलं पाहिजे. मी काय करते माहिती आहे, तिच्या मनात ना म्हणजे ती विश्वासच ठेवणार नाही असं मी तिला आता म्हणजे तिला असं ट्रेनिंग देणार आहे.
आई वडिलांशिवाय, आणि मी तिला बातमी लावून देते, बघ असं घडतंय आपल्या महाराष्ट्रात किंवा आपल्या देशात, असं घडतं बघ. लक्षात श्यामदादा म्हणतायत लक्षात ठेवा, सख्खा भाऊ सुद्धा आपला नाही आई वडिलांशिवाय. बरोबर दादा, इथं कोणावरच नाही, सगळी म्हणतात ना, सगळी नाती अपवित्र झाली आहेत. अगोदर सारखं काय म्हणतात ते जगच राहिलं नाहीये. श्रेयाताई म्हणतात हाय. अशोक दादा म्हणतात न्याय व्यवस्थेत चुकीची असू शकत नाही, विश्वास ठेवा, नक्की न्याय मिळेल. हो दादा. अशोक दादा, आता फक्त विश्वासच आहे न्याय व्यवस्थेवर, आणि ती न्याय व्यवस्था आपल्याला सगळ्यांना नक्की न्याय मिळवून देईल. गॉडफादर म्हणतात ज्या देशाचे पीएमचं नाव एपिस्टीन फाईलमध्ये येतं, तर बाकीच्यांबद्दल काय बोलावं ताई? काय न्यायाची अपेक्षा ठेवणार ताई? इथं पैलवान लोकांची हालत, दिल्लीची केस, मणिपूरची केस, यावर पीएम काहीच बोलत नाही. तेच ना दादा, गॉडफादर दादा, इथं राहणंच आता कठीण आहे. महाराष्ट्रात किंवा आपल्या देशात राहणं कठीण आहे, आणि राहायचं ना तर एवढं सावधगिरीने राहायचं आहे. आता आपल्याला आपली मुलं आहेत, आपण आहोत, खरंच. चिन्मय म्हणते मॅडम आता प्लीज शांत व्हा, थोडं पाणी प्या, आणि खरंच विषय सेन्सिटिव्ह आहे. येस, मी आशा करते ज्या दिवशी ना या खटल्याचा रिझल्ट असेल जो, तो त्या मुलीच्या बाजूने असेल ना, तेव्हा खरंच तो दिवस माझ्यासाठी आनंदाचा असेल. श्यामदादा म्हणतात रेपच्या घटना खूप वाढत आहे, सरकारने काहीतरी केलं पाहिजे कठोर, नाहीतर डायरेक्ट फाशी. मग हेच ना, हीच कायद्याची भीती जर ना त्या माणसांना असेल ना, तर काहीच अशा गोष्टी होणारच नाही. बरोबर ना? कायद्याची जर भीती असेल ना तर अशा गोष्टी होणारच नाही, कारण आता लोक कायद्याला घाबरतच नाही आहेत. सडक बेसडक एखाद्याला समोर येऊन गोळी घालून जाणार, आणि काय आमचा काय कायदा बिघडणार, असे कमेंट म्हणजे एक हे होतात. तनुजाताई म्हणते काही नाही ताई, आता अशा लोकांना माहीत पडलं आहे काही होत नाही. तेच तनुजा, बरोबर बोलीस. ह्या लोकांना आता काहीच वाटत नाहीये कारण त्यांना कायद्याचीच भीती नाही ना. कायद्याची भीती त्यांना माहिती आहे, चल असं झालं बेल मिळणार आहे, आपण जेलच्या बाहेर, पुढचं पुढे बघून घेऊ. आणि कोण चालवते शेवटी? कंटाळतात आई वडील तरी काय, सारखी आपल्या मुलीची लत्तर काढणार कोर्टात जाऊन, म्हणून तेही शांत बसतात. मणिपूरमध्ये कुठे होती न्यायव्यवस्था? गॉडफादर म्हणते दिल्ली केसमध्ये आरोपीला शिक्षा होते व नंतर तीच न्यायव्यवस्था त्याला बाहेर काढते. कुठं आहे न्यायव्यवस्था? डोळे उघडा. बघू आता यावेळी काय होतंय. प्रत्येक वेळी यार छोट्या मुलींना बळी पाडताय तुम्ही, छोट्या मुली असू दे किंवा मोठ्या, पण यार तुम्ही मुलींच्या स्त्री जातीलाच तुम्ही संपवायला निघालात. ज्याच्या पोटातून तुम्ही जन्म घेतलाय त्याच म्हणजे त्याच स्त्रियांना तुम्ही असं वागवताय. बाबू दादा नमस्कार, स्वागत आहे. तनुजाताई म्हणताय बघूया आता काय होतं पुढे. ताई बातम्या ऐकत राहायचं. मी नाही ऐकत ग, मला खरंच ना वाईट वाटतं. मी ना रोज, मला ना खरंच वाईट वाटतं यार अशा बातम्या ऐकून. नाही मी बघू शकत, कारण ह्याच की असं झालं. तो माहिती आहे ना, ते दिल्लीमध्ये पण शरीराचे किती 32 तुकडे केलेले होते त्या ह्याने, त्या माणसाने. आणि मी केरला स्टोरी बघितली ना, तुम्ही खरंच यार बघा, त्याच्यामध्ये ना आई वडिलांनी पण शिकण्यासारखं काय आहेत भरपूर. तर त्याच्यामध्ये एक मुलगी म्हणते की मी नाही पाळत धर्म वगैरे, आणि तुम्ही मला लहानपणापासून कुठे काय शिकवलात? मला तर काहीच शिकवलत नाही. आपला धर्म कसा असतो, आपल्याला देव का मानतो, काहीच शिकवलं नाही. मला कधी देवांबद्दल आदरही वाटला नाही किंवा काहीच वाटलं नाही. मी कधी मंदिरातही गेली नाही. तर मला तुम्ही काय सांगताय धर्माबद्दल? ही त्या मुलीची प्रतिक्रिया होती. तर मला असं वाटतं की आपण लहानपणापासून आपल्या मुलांना देवाबद्दल, आपल्या धर्माबद्दल पण शिकवायला पाहिजे. अशोक दादा म्हणते असं म्हणणाऱ्यांनीच निवडून दिलं आहे त्यांना. हो ना दादा, कारण पैसे भेटतात ना. क्रेझी कार्टून काय झालं? तनुजाताई म्हणतात छोट्या मुलीचं नव्हे, ही गोष्ट महिलांसाठी सुद्धा आहे. बरोबर तनुजाताई. अगं 6 महिन्यापासूनच्या मुलींना, सॉरी
6 महिने काय, महिन्याची मुली पण आहेत छोट्या छोट्या, तेव्हापासून त्या आपल्यापर्यंत काहीच नाही आपल्यासाठी. चिन्मय म्हणते बरं मॅडम जातो जेवायला. ओके चिन्मय, बाय, टेक केअर. गॉडफादरमध्ये ताई जनतेची मस्ती उतरली पाहिजे, वर्षांना निवडून देणं बंद केलं पाहिजे. मला असं वाटतं की योग्य माणसं आता जगात आपल्या महाराष्ट्रात आहेत का, हेच मला आधी डाऊट आहे. आज निवडणुका झाल्या, 4 राज्यात का निवडून दिलं? बघा ना, भ्रष्टाचार. बापूदादा म्हणते काय न्याय मिळणार कारण वर्षभरामध्ये ही 3री का 4थी केस आहे ताई. काय न्याय मिळाला का सांगा ताई. तेच दादा, महिनाभर 1.5 महिना ही गोष्ट चालेल आणि त्यानंतर विषय बंद, केस क्लोज. परत जो आरोपी आहे मुकाट फिरणार आणि त्यानंतर परत अजून एक शिकार शोधणार. तनुजा हो माहीत आहे ताई. श्यामदादा म्हणते माणूस इतका निर्लज्ज झाला आहे, 5 वर्षाची 3 वर्षाची मुलगी सुद्धा सोडत नाही. नाही बोलू शकत दादा. विकास दादा म्हणतात हाय डॉक्टर. हाय विकास दादा, नमस्कार. गॉडफादर म्हणते ताई ज्याच्यावरती वेळ येते ना त्यालाच माहिती घे की त्याचा त्रास. मी प्रार्थना करतो की त्या फॅमिलीला धीर मिळो आणि अशी वेळ कोणावरच येऊ नये आणि अन्यायाविरुद्ध बोलायला शिका आणि आपल्या मुलांनाही बोलायला सांगा. हे गॉडफादर दादा खरंच तुम्ही खरं बोललात. मगाशी पण मी म्हटलं तेच की म्हणजे आता पण सांगते लाईव्ह वरती पण ह्या विषयावर बोलणारे नेमके 4-5 जणच आहेत जे बोलत आहेत, आपली मतं मांडतायत, पण बोलायला पण ह्यांना लाज वाटते, एखाद्याची बाजू मांडायला पण ह्यांना लाज वाटते. बरोबर ना दादा? आणि त्यांच्यासाठी का हा विषय फालते, हिला कामधंदे नाही म्हणून बोलत बसली आहे, स्वतःला मोठे समजते. पण मंडळी तसं नाही आहे. माझ्या पण मुली आहेत ना, म्हणून मला ना आतून कळकळीची म्हणजे कळकळी येते मला की यार आपल्या पण पोरी आहेत, पुढे जाणार आहेत. आता त्या म्हणते तिच्या फॅमिलीवर काय काय हे होत असेल तिला, मला शब्द पण सुचत नाही आहेत बोलताना. तिच्या आईवडिलांची काय परिस्थिती असेल, ज्या पोरीला 9 महिने बाळगलंय पोटात, तिला अशी बघण्याची वेळ कोणत्या आईवडिलांवर येऊ नये. खरंच दादा, गॉडफादर दादा खरं बोललात तुम्ही. जेव्हा स्वतःवर न येतं ना तेव्हाच लोकांना कळतं. वरहंदी म्हणतात ताई हा आरोपी देवधर्म मानणारा नव्हता, नास्तिक होता. बापरे. पण मी दादा हे पण ऐकलंय की त्याने ह्याच्या आधी पण 2 का 3दा अशीच कृत्य केली आहे, तरी त्याला मोकाट का सोडलं? बाजीराव दादा नमस्कार, स्वागत आहे. ताई ह्या आरोपीला फाशी झाली तरच लोक असे कृत्य करताना भीतील. हो वराडी दादा खरंच आहे. म्हणजे ते सांगते यांना कडकची कडक शिक्षा म्हणजे फाशी आहे आणि तीच जर झाली तरच काहीतरी होऊ शकतं. शेवटी सरकारने ते आई वडिलांनी रस्ता रोखून धरलेला, जनतेने रस्ता रोखून धरलेला, शेवटी त्यांना हार मानायला लागली आणि शेवटी सगळं झालंच की. गॉडफादर म्हणते सत्तेमध्ये जे असतात ते जनतेचे प्रतिबिंब असतात, म्हणून सत्तेमध्ये आणणाऱ्यांना दोष न देता जनतेची चुकी दाखवली पाहिजे. बरोबर आहे दादा, बरोबर आहे गॉडफादर दादा. जर आपल्याला कळत नाहीये की आपण काय करतोय आणि आपण कोणाला सपोर्ट करतोय आणि त्यानंतर ज्या घडतायत गोष्टी त्याच आपण दोष देणार तिकडे, पण उपयोग काय? चुकी तर आपणच केली आहे ना, शेण तर आपणच खाल्लंय. निलेश दादा तुझ्या थांब, मी तुला ब्ल्यू देते, जरा थांब. निलेश दादा मी तुला ब्ल्यू दिलाय बघ. अरे त्या मुलीचे कसे झाले असेल आठवण. अरे दादा श्याम दादा तेच मला आठवूनच माझ्या अंगावर काटा येतोय.
मी माझ्या ना म्हणजे इमॅजिन करताना मी माझ्या पोरींना बघते, म्हणून मला मला वाईट वाटतंय की मी इमॅजिन करताना माझ्या पोरांना बघते डोळ्यासमोर. कारण प्रत्येक जण काही झालं ना, आणि मी सेन्सिटिव्हच आहे, मला या गोष्टींचा खूप इम्पॅक्ट होतो, म्हणून मी असे न्यूज कानावर घेत नाही, कारण खूप त्रास होतो या गोष्टीचा. कारण त्या मुलीला जेवढ्या वेदना झाल्या असतील ना, त्याच्या आता 5 पटीने त्याच्या आई वडिलांना वेदना होणार आहेत, कारण त्यांनी तिला लहानाचं मोठं केलंय. तिला किती वाईट वाटत असेल. हॅलो प्रीतीया दीदी, हॅलो विहानबाई. बाबू दादा म्हणते, आजकालच्या युगात बहिणीला बहीण म्हणत नाही, आईला आई म्हणत नाही, आणि ताई असल्या निष्पाप दुनियेत काय न्याय मिळणार. मग दादा तेच ना, म्हणून तर म्हणते की आता ना एखादी आई ना मुलीला जन्म घालताना सुद्धा ना विचार करेल की यार, मी जन्म घालून माझी पोरगी सुरक्षित राहणार आहे का इथं. माझ्या तर मनात हाच प्रश्न आला, खरं सांगते, माझ्या तर मनात हाच प्रश्न आला की निलेश दादा म्हणते, तू शांत हो, पाणी पी प्लीज, थोडे रिलॅक्स हो दादा. हो निलेश दादा, हो. विहान भाई बोलतोय, मैंने न्यू गाड़ी निकलवाई अभी. कॉन्ग्रॅच्युलेशन, कॉन्ग्रॅच्युलेशन विहान भाई. सोनू अंसारी, नमस्ते सोनू भाई. निलेश श्रेयाताई म्हणते, दीदी मला ब्ल्यू दे, मला खाली मेन्शन करता येईल माझी ॲड. अगं श्रेयाताई, काय तुझं मगातपासून चाललंय, माझा विषय काय आहे, मी त्या मेंटॅलिटीमध्ये नाही आहे. तू एवढी कशी ग, मी बोलते काय, तुला फक्त तुझे सबस्क्रायबर वाढवण्याचा, रोज तू बोलतेस तेव्हा मी तुझं सगळं ऐकते, पण आता काय तुला इथं. अगं कधी कधी सबस्क्रायबर आणि लाईकच्या पुढे जाऊन सुद्धा एक भावनिक विषय असतात कधी नाही कधी. ते तरी तू त्याची रिस्पेक्ट कर ना. मग तसं मी तुझं ऐकते, काहीच नाही बोलली, पण आता काय हे. आयरोल राजे, हॅलो नमस्कार. विक्रम दादा म्हणून, मुंबई वर्सेस लखनौ आज कोण जिंकेल. नाही दादा, मला नाही माहिती. गॉडफादर म्हणते, ताई तू या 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 एक बद्दल बोलत आहेस, असे कित्येक नाव आहेत जे बाहेर बिंदास फिरत आहेत, पण जनता आरोपीमध्ये पण जाते बघते. किती घृणास्पद गलिच्छ विचार आहेत हे. आरोपी हा आरोपी, मग तो कोणताही असो. आणि दादा मग त्यांना बाहेर का काढलं जातं मला सांग. जर त्यांना तुम्ही फाशीची शिक्षा नाही देऊ शकत किंवा अजूनही कुठली, तर त्यांना जेलमध्येच कारावास द्या ना. तुम्ही त्यांना का बाहेर काढला. त्यांना म्हणजे ह्या न्यायव्यवस्थेला भीती नाही आहे का की हेच पुढे जाऊन अजून काहीतरी करतील. म्हणजे जो निष्पाप आहे त्याला तुम्ही जेलच्या आतमध्ये पण ठेवू शकता, आणि त्यानंतर ज्याने गुन्हा केलाय तो मोकाट फिरणार. ही कसली न्यायव्यवस्था. हर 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 यश यवम भशत. श्यामदादा म्हणते, ताई ब्ल्यू दे. दादा मी ब्ल्यू तर कोणालाच देत नाही. निलेश श्यामदादा. आदित्य दादा नमस्कार. प्रशांत दादा नमस्कार. विक्रम दादा सॉरी, कमेंटसाठी तुमचा वेगळा विषय चालू आहे, माहीत नव्हतं. विक्रम दादा काय म्हणताय. कमेंटसाठी म्हणजे काय. सॉरी, कमेंटसाठी. हो हो दादा, निलेश दादा. अरे ती श्रेया एकदम अशी माझ्या ID पिन करते वगैरे बोलत होती, मला ब्ल्यू दे. तर मी तर ब्ल्यू कोणालाच देत नाही. न्यायव्यवस्था 6 नंबर आहे. कधीतरी ते सबस्क्रायबर लाईक या व्यतिरिक्त पण आपले एक भावनिक विषय असतात ज्यांची तोड कुठेच नसते. त्याची भरपाई आपण कुठेच नाही हे करू शकत. त्यावेळी कमेंट आणि सबस्क्रायबर हा विषय मला आवडतच नाही.
गॉडफादर म्हणताय ताई मी यावर दिवसभर बोलू शकतो, पण नको, माझा पण राग खूप वर जातो. दादा आता माझं मी लाईव्ह संपलोय ना की मला हेडेक भरपूर होणार आहे, की आता माझा सुरू होतोय भरपूर. कारण हे काल विचार करून करून ना ती केरला स्टोरी बघितली आणि त्यानंतर ही न्यूजही ऐकलेली, त्यापासून माझं जे हे ठणकतंय ना, कंट्रोल होत नाहीये. बघू शकता तुम्ही माझे डोळे कसे झालेत ते. मिस्टरांशी पण तेच केरला स्टोरीवर बोलते की यार आपण पण आपल्या मुलींना खूप समजवायला पाहिजे आतापासूनच त्यांना. जसे ते वागतात ना, धर्माबद्दल बोलतात, आपल्याबद्दल द्वेष निर्माण करतात आपल्या धर्माबद्दल, तसंही आपणही तेच करायला पाहिजे त्यांच्याविषयी. असू दे, याला कळत नकळत आपणच जबाबदार असतो. हो ना, तू प्लीज जास्त टेन्शन घेऊ नको यार, प्लीज जास्त इमोशनल नको होस. नाही दादा, ताई ब्ल्यू विश्वास ठेव. श्याम दादा मी कोणालाच ब्ल्यू देत नाही. निलेश दादा माझा भाऊ आहे म्हणून मी त्याला दिलंय, पण तुम्ही माझ्या नवीनच आलात ना, जर पुढे जाऊन मी नक्कीच देईन जर मला वाटलं तर. ब्ल्यू साठी कोणी माझ्याकडे हे करू नका प्लीज. ओके विक्रम दादा, हां हां ते मॅथचं विचारलेलं ते. मला वाटतं लखनौ वाटते दादा. गॉडफादर म्हणतात अशी व्यक्ती समोर जरी आली तरी मी त्याला संपवे. काय बोलणार. लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. पिन ओके करते दादा, मी तुमची पिन करते. निलेश दादा म्हणते माझ्या मित्राचे सांगितले ना परवाचे. हो निलेश दादा, खरंच ना, जर मी नाही बघणार केरला स्टोरी, माझा जीव अडकून अजून तडफडेल. दादा मी म्हणजे मी कधी बघितलं सांगू, सॅटर्डे नाईटला बघितली दादा. आणि कालपासून माझं काय होते ना, मी काय सांगू तुला. मिस्टरांशी पण तेच बोलते. आणि हा एक विषय म्हणजे माझं ना, खरंच काटे येते दादा. खरंच आपल्या मुलींना खूप शिकवायची गरज आहे निलेश दादा. मी असं बघितलंय ना की एके वेळी ना असे आतून ना असं तडफडत होती मी. खूप भयंकर आहे, खूप भयंकर. आपल्या मुलींना किती जपायची गरज आहे ते केरला स्टोरी बघून मला कळलं. अशोक दादा म्हणते या लोकांचा मेंदू नक्की कसा आहे विचार करत असेल. दादा अशोक दादा, खरंच ह्या माणसांची कसा मेंदू असेल खरंच. का असे वागतात ह्याच्यावर कोणी कधी रिसर्च केला आहे का, की हे लोक असे का वागतात. जर कोणाला माहीत असेल तर मला नक्की सांगा, हे लोक असे का वागतात. मला तर ह्याचा आन्सर नाही भेटलंय. असे त्यांचे विचार कुठून येतात. आदित्य म्हणतोय भारतात अनेक बलात्काराच्या घटनांमध्ये गुन्हेगार हा ओळखीचा किंवा नातेवाईक असतो. जर शिक्षा थेट फाशी असेल तर अनेक कुटुंबे सामाजिक दबावापोटी आणि नातेवाईकाला फाशी होईल या भीतीने गुन्हा नोंदवत नाहीत. का नातेवाईक असले म्हणून त्यांना ठेका घेतलाय का त्यांनी. असं नसतं. होऊ दे ना, होऊ दे, बिंदास होऊ दे अशांना. अरे देवा, ब्लूवर काय होतं. निलेश दादा तुझ्या कमेंट येत नव्हत्या म्हणून मी तुला ब्ल्यू दिलाय. जाताना मी ब्ल्यू घेणार आहे. आणि अगं श्रेय प्लीज यार, मी तुझ्या समोर हात जोडते, प्लीज प्लीज प्लीज, विषयाचं गांभीर्य तू जरा समजून घे. श्यामदादा म्हणते श्रेयाताई काय विषय चाललाय तुझं, काय मध्ये ब्ल्यू ब्ल्यू. मला माहिती नाही श्रेया अशी का वागते ती. स्वतः पण एक मुलगी आहेस ग तू. निलेश दादा म्हणते थोडं वेगळं बोलूया का प्लीज. अगं कमेंट केली होती, मिस केली तू.
अरे निलेश दादा नाही भेटत रे मला तुझे कमेंट. थांब व्हॉट्सॲप चेक कर. निलेश दादा आता कसं करू मग, इथं बफरिंग होणार. गॉडफादर म्हणते ताई आपल्या हाती फक्त वोट करायचं राहिलं का? हो हो निलेश दादा, मी बघितली तुझी कमेंट. बरोबर आहे की, बरोबर आहे. आपल्या मुलींना खूप काही शिकवायला पाहिजे आणि या काबिल बनवायला पाहिजे की त्या हे निर्णय घेऊ शकतील जे कोणी घेत नाही आहे आता. ते आपल्या मुलीने निर्णय घेऊ शकतील. जसं तू बोललास मोठ्या मोठ्या पदांवर. नक्कीच आपण प्रयत्न करू आणि प्रत्येक पालकांनी प्रयत्न करा आणि आपल्या आपल्या मुली आपलं हे जग बदलून टाकतील बघा. अशोक दादा आपल्या मुलींना जपण्यापेक्षा डिफेन्स करायला शिकवा. हो दादा खरंच आहे. मी तर आता मध्ये गावावरून आल्यानंतर कराटेच लावणार आहे तिला. गॉडफादर म्हणते ताई आपल्या हाती फक्त वोट करायचं राहिलं आहे का? आपल्याला आपला उपयोग हा फक्त वोट करण्यासाठी होतो का? पण बाकी गोष्टी आपल्या विरुद्ध होतात, मग वोट करून कोणाचा फायदा आपण करतो? विचार करण्यासारखं आहे. या गोष्टीचा प्रत्येकाने विचार करावा. प्रत्येकाने विचार नक्कीच करावा की आपण काय करतोय. वोट करून, वोट देऊन काय करतोय आणि वोट न देताही काय करतोय. अशोक दादा तुम्ही पण बरोबर बोललात. डिफेन्स करायला शिकवायला पाहिजे खरंच प्रत्येक मुलींनी. विक्रम दादा उलट होतं दरवेळेस तुमचे प्रिडिक्शन. लखनौला म्हटलं तर मुंबई विन. आज बघू काय होते. नाही दादा त्या दिवशी मला असंच वाटत होतं की मुंबई नाही होणार, पण सगळ्यांना मुंबईचा सपोर्ट असतो ना. महाराष्ट्रात राहून आपण मुंबईला सपोर्ट करू म्हणून मी मुंबई बोलली. निलेश दादा म्हणते काय ब्ल्यू ब्ल्यू करत आहात यार. दे ताई त्यांना ब्ल्यू माझे कार्ड. मी कोणालाच ब्ल्यू देत नाही दादा. निलेश दादा तुझ्या कमेंट येत असतील तर मी तुझं काढून घेईन, पण मी कोणालाच ब्ल्यू देत नाही. विक्रम दादा आमचा सातारा पुणे महामार्ग बंद आहे कालपासून. ओके का, काय प्रॉब्लेम दादा? आदित्यमध्ये आपल्या मुलींना जपायची गरज नाही तर मुलींना धार्मिक शिक्षण आणि आपल्या इतिहास सांगायची गरज आहे. किती घरांमध्ये हनुमान चालिसा होते की किती घरांमध्ये रामायणाची कथा सांगितल्या जातात? हा प्रश्न आपण स्वतःलाच विचारावा. आम्ही जेव्हा चहा वगैरे पितो ना तेव्हा माझे मिस्टरांना भरपूर ज्ञान आहे त्या गोष्टीचं, म्हणजे असं महाभारतातलं वगैरे. तेव्हा आम्ही सगळी चहा पिताना मी त्यांना प्रश्न विचारते की असं का झालं, तसं का झालं, तर ते आम्हाला उत्तर सांगतात आणि मुलं ऐकत असतात रामायणातलं. विक्रम दादा म्हणते हाय श्रेया, ही श्रेया नाही ओळखत तुम्हाला. आपण ह्या आधी कधी बोललो आहे का? नाही हो विक्रम दादा, ती कोणी माझ्या चॅनलवर नवीन आलं तिथे हाय हाय करते ती. होय ताई असे काहीतरी करायला हवे. आता घाबरून ठेवायचं नाही मुलींना, त्यांना सक्षम बनवू. छानपैकी उच्च पदावर जाऊन त्यांना देश अजून चांगला करण्यासाठी सक्षम करू. बरोबर आहे दादा. आता आपल्या मुलांच्याच हाती आपला भारत आहे. खरंय खरंय. आदित्य म्हणते आज किती घरांमध्ये आपल्या मुलींना आपण झाशीची राणी, अहिल्याबाई होळकर, जिजामाता यांच्या कथा सांगतो. राणी पद्मावती, माता सीता यांचे चरित्र आपण घरामध्ये सांगतो का? उलट आपण आपल्या पूर्वजांना बदनाम करतो. आता तर म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज कोण होते हे पुढच्या पिढीला पण माहिती नसणार आहे. त्यासाठी इतिहास आपला पुन्हा रिपीट करा मंडळी. घराघरामध्ये इतिहास रिपीट करा. अशोक दादा म्हणते तिला समाज कसा आहे आधी हा शिकवायला हवं. खरंय. समाज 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 समाज. विक्रम दादा नरसापूर झालेली घटना. हो दादा तीच आम्ही बोलत होतो. बरोबर आदित्य एकदम बरोबर. डॉलीची रामरक्षा पूर्ण पाठ आहे ताई. खरंच खूप दादा, खरंच खूप छान. आणि नुसतं पाठांतर असणं गरजेचं नाहीये दादा. त्यामागचं जे आहे आपलं धर्म, आपला इतिहास हे सुद्धा कळणं खूप गरजेचं आहे. महाभारतात काय घडलं
धर्म काय अधर्म काय हे मुलांना आपल्या समजून दिलं पाहिजे. धर्माचा धर्म किंवा म्हणजे वाईट आणि चांगलं यामध्ये मुलांना कळायला पाहिजे की काय खरं काय आहे, चांगलं आहे की खरं हे काय आहे, वाईट आहे की खराब आहे, हे कळणं पण तेवढंच गरजेचं आहे. आणि त्या रामरक्षेचा दादा पूर्ण अर्थ पण कळणं गरजेचं आहे, तिला इन शॉर्टमध्ये तरी कळणं गरजेचं आहे. आपले देवांबद्दलची माहिती असणं गरजेचं आहे, त्यांच्याबद्दल आदर असणं गरजेचं आहे. आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूर्ण त्यांना म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्व कळणं गरजेचं आहे. कारण जर त्यांना व्यक्तिमत्व कळलं ना तर त्यांचे विचार कळतील त्यांना. त्यामुळे महामार्ग बंद आहेत. ओके ओके, त्यामुळे का आदित्य दादा थोडक्यात तुम्हाला परिस्थिती सांगतो. झालं काय झालं की आपल्याला श्राप लागला आहे. आपल्या धर्मातील लोकांनी आपल्या देवी देवतांना नावं ठेवली आहे. त्याचे परिणाम भोगावे लागत आहे. त्यासाठी आता तरी सुधारा. बरोबर दादा, आदित्य दादा. हो ताई, डॉलीची शिवगर्जना तर तू ऐकलीच असेल, तिला पूर्ण समजावून सांगतो सर्व. हो निलेश दादा, बरोबर निलेश दादा, खरंच खूप छान. आणि हे आपल्या मुलांना यायलाच पाहिजे निलेश दादा, बरोबर आहे तुझं. अशोक दादा म्हणते तुम्हाला माहित आहे का, आता एक महिला विधेयक आले होते पार्लमेंटमध्ये, ते नाकारले. असा तर आपला देश आहे. महिला नको आहेत का त्यांना कुठल्याही पदावर? काय बोलणार. आली मी जरासं पाणी पिऊन आली. अशोक दादा म्हणतात राजे विधेयक वाचा एकदा. हो दादा, नक्कीच वाचेन मी. वैदिक काळामध्ये प्रत्येक घरामध्ये मंत्र उच्चार आणि वेदांचे पठण व्हायचे. प्रत्येकाकडे देवी शक्ती होती. अजूनही टाइम आहे. मध्ये न चुकता रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र, नारायण स्तोत्र, उपनिषद, विष्णू सहस्त्रनाम घ्या. हो दादा, आदित्य दादा, नक्की मी माझ्या मुलांना हे सगळं द्यायचा नक्की प्रयत्न करेन. आणि एक खरंच हे गरजेचं आहे या काळात. हे कलियुग आहे. कलियुगात आता भरपूर काही होणार आहे, पण आपल्या मुलांना आपण तयार करणं खूप गरजेचं आहे. थँक्यू आदित्य दादा. ते विधेयक वेगळं आहे, त्याचा महिलांशी काही संबंध नाही आहे ताई. ओके ओके. अशोक दादा तुम्ही सांगा कसले होते ते विधेयक. नक्की नक्की सांगा अशोक दादा, तुम्हाला माहिती असेल तर आम्हाला पण कळेल थोडंफार.
आदित्य दादा, तुम्ही जर तुमच्या पिढीला पुढच्या वेदांचे पठण करून घेतले तर साक्षात तुमचे पित्र तुमच्यावरती आनंदित होतील. पितृ म्हणजे तुमचे पूर्वज आणि तुम्हाला मुक्ती देतील. वा दादा, खरंच आदित्य दादा, खरंच खूप छान सांगितलं तू. मंडळी नक्की करा तुम्ही सर्वांनी असं, आणि मीही सुद्धा करणार आहे. अशोक दादा म्हणते एप्रिल 2026 मध्ये चर्चेत असलेले महिला आरक्षण विधेयक 2023 मध्ये मंजूर झालेल्या नारी शक्ती वंदन कायद्याची 106वी घटना दुरुस्ती अंमलबजावणी जलद गतीने करण्यासाठी आणलेले संविधान 131वी दुरुस्ती विधेयक. ओके, विधेयक नामंजूर. हे विधेयक लोकसभेत नामंजूर झाले आहे. मतदान विधेयकाच्या बाजूने 298 आणि विरोधात 230 मते पडली. संविधान दुरुस्तीसाठी आवश्यक असलेले 2/3 समजून घ्या. ओके, थांबे येते. निलेश दादा, होय दादा, डिलेमिटेशन म्हणजे नक्की काय? अक्षय दादा म्हणतायत हाय अक्षय दादा, नमस्कार, स्वागत आहे. होय आदित्य दादा, पटत आहे तुमचे विचार. अरे खरंच आदित्य दादा, खरंच खूप छान बोललास. म्हणजे जे आताच्या पिढीला देणं गरजेचं आहे ते आपण पालक म्हणून द्यायलाच पाहिजे. दीपक मालावलकर म्हणतायत हां काय, बायको कामाला गेली म्हणून मी समोसा भाव खातोय. वा वा वा, खावा खावा. दीपक म्हणतोय सध्या चर्चेत असलेल्या भाजप सरकारने महिलांच्या संरक्षणासाठी आणि त्याच्या कल्याणासाठी महिला संरक्षण कायदा काढला होता, पण सध्या विरोधी पक्षांमध्ये असलेले काँग्रेस सरकारने त्याला विरोध करून फेटाळला. महिलांसाठी तर काहीच नाहीये. अक्षय दादा म्हणतात गुड मॉर्निंग अक्षय दादा. त्यांचं एकच म्हणणं आहे की महिलांना संरक्षणाची काही गरज नाही आहे. हो का, म्हणूनच असं होतंय ना ते. निलेश दादा म्हणते 2023लाच 33% रिझर्वेशन लागू झालं आहे महिलांना. 2023लाच 33% रिझर्वेशन लागू झाले महिलांना. डिलेमिटेशनमुळे ते काय डिमांड गडबडले ना. 131 फर्स्ट म्हणजे काय त्यांचं एकच म्हणणं आहे की महिलांना संरक्षणाची गरज नाही. मला पुरुषांची गरज काय? काय बोलायचं? तुका ठेवल्या ना उशी बस जेव्हा चला तांदूळ. आदित्य दादा म्हणते त्यामुळे अजूनही मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की मतदान करताना डोकं ध्यानावर ठेवा, कारण आपण मत करतोय 5 वर्षांसाठी, पण आपली लहान लेकरं 15-20 वर्षांनी त्याचे परिणाम भोगतील. असे
आज पश्चिम बंगालमध्ये. अक्षय दादा म्हणतात दीपक दादा ठेंगा. निलेश दादा म्हणते अशोक दादा आहात का. अक्षय दादा पुरुषांसाठी या जगात काही मिळणार नाही आणि तशी आशा सुद्धा करू नये. तर मंडळी आता मी लाईव्ह संपवते. थँक्यू सो मच, तुम्ही खरंच खूप छान प्रतिक्रिया दिलात आणि खरंच खूप भारी वाटलं की आहात सगळेजण, तुम्ही आहात पाठीशी अशा परिस्थितीमध्ये. त्यामुळे आता आपण फक्त न्यायाची वाट बघणार आहोत आणि बघूया आता काय होतंय ते. आदित्य दादा म्हणते अक्षय काय कमतरता पडली तुला. अक्षय दादा म्हणतायत मला काही कमी नाही, पण जे सत्य आहे ते समोर आहे. आज तुझ्यावरती कोणी जबरदस्ती केली का, तुला आरक्षणाची गरज पडली असं आदित्य दादा म्हणतो. आरक्षणाची गरज फक्त महिलेला नसती, पुरुषाला पण गरज पडते असं म्हणतायत अक्षय दादा. अक्षय दादा म्हणतायत पुरुषावर पण जबरदस्ती होते, फक्त उघड होत नाही, त्याहून ते पुढे प्रकरण दाबून ठेवले जाते. तर आता इथं मला आपला तो विषयच नव्हता, सो मी आता लाईव्ह संपवते मंडळी. थँक्यू सो मच तुम्ही सर्वजण लाईव्हला आल्याबद्दल. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी.